बीड विधानसभेतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून संदीप क्षीरसागर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. बीड शहरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संदीप यांच्या रॅलीची सुरुवात झाली. रॅलीमध्ये संदीप क्षीरसागर यांच्या घोषणांनी अवघे बीड शहर दणाणून गेलं होतं. संदीप भैया तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा प्रकारे कार्यकर्त्यांनी जयघोष केला. ढोल ताशा हलगीच्या गजरात रॅली सुरू झाली आणि जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे संदीप क्षीरसागर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. पाहूया त्यावेळी संदीप क्षीरसागर काय म्हणतायत. लढाई ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, त्याचप्रमाणे पैशाची शक्ती किती जरी असली पण जनशक्ती सर्वसामान्य लोकांचा आशीर्वाद आमच्या सर्व लोकांवरती आहे. पवारसाहेबांचा आशीर्वाद आमच्यावरती आहे. निश्चितपणे बीड मतदारसंघामध्ये हे सीट म्हणजे मी स्वतः सर्वात जास्त मतांनी निवडून येईन लोकांच्या आशीर्वादावर. साहेब काय काय मुद्दे तुम्ही आता सध्या मांडले, कसा तुम्ही कुठले मुद्दे आहेत तुम्ही म्हणालात की 2012 कामं कशी झाली. विकासाचं आपण मुद्दे आम्ही नगरपालिकेमध्ये विरोधी बाकावरती असताना बीड शहराच्या लोकांनी बघितले की 2012 मंजूर झालेले इस्टिमेट किंवा जी पैसे जे आजीदादा उपमुख्यमंत्री असताना बीड नगरपालिकेमध्ये आले, नगर उत्थान योजनाची होती, 2012 पैसे खाल्लेले आम्ही जेव्हा तिथे विरोधी बाकावरती आल्यानंतर हे रस्ते तिथे झाले हे पूर्ण शहराने बघितलं. आणि लोकांना मोठी आश्वासनं देण्यापेक्षा जे नेहमी आपण आश्वासनं हे आपण 30 बघतो कुठे एअरपोर्ट, 5-star MIDC, युवकांना रोजगार, पण मी डोर टू डोर शहरामध्ये फिरलो, प्रत्येक घरी जाऊन आलोय, ग्रामीणमध्ये सुद्धा डोर टू डोर चाललो, प्रत्येक मतदारांशी मी बोललो. ज्या मूलभूत गरजा आहेत रस्ता, नाली, पाणी आणि ग्रामीणमध्ये राशन संदर्भात, पगारी संदर्भात, तुमच्या घरकुल संदर्भात, ह्या सर्वसामान्य अडचणी अजून सुद्धा तिथं झाल्या. पैशाचं फक्त पॅकेज, एवढे पैसे आले तेवढे पैसे आले हे मान्य, मागची सरकार असताना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पैसे आले, या 4 पण या सत्तेमध्ये पैसे आले, काम कोणतेही झाले. आव्हान कोणाचं वाटतं मला प्रतिस्पर्धीच कुणी वाटत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी MKN चे YouTube चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल बटन दाबा. ताज्या अपडेट्स आणि घडामोडींसाठी पाहत रहा फक्त MKN, प्रतिबिंब वास्तवतेचं.